संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी तालुका पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे। अध्यक्षपदी हरिश्चंद्र पवार यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी मयूर सराटकर यांच्यासह कार्यकारिणीची बिनविरोध निवड झाली। सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी हरिश्चंद्र पवार यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी मयूर सराटकर यांच्यासह कार्यकारिणीची बिनविरोध निवड झाली। ही निवड प्रक्रिया जिमखाना मैदानावरील सभागृहात जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव तथा निरीक्षक देवयानी वरसकर, जिल्हा सदस्य दीपेश परब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली। यात उपाध्यक्षपदी हेमंत मराठे, दीपक गावकर, काका भिसे, प्रसन्न राणे, तर खजिनदारपदी रामचंद्र कुडाळकर, सहसचिवपदी कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे प्रतिनिधी विनायक गावस यांची निवड करण्यात आली। यात अध्यक्षपदी हरिश्चंद्र पवार, उपाध्यक्षपदी हेमंत मराठे, दीपक गावकर, काका भिसे, प्रसन्न राणे, खजिनदारपदी रामचंद्र कुडाळकर, सहसचिवपदी कोकण 7 लाईव्हचे विनायक गावस, तर कार्यकारिणी सदस्य म्हणून मोहन जाधव, नरेंद्र देशपांडे, राजू तावडे, लुमा जाधव, कोकण 7 लाईव्हच्या जुईली पांगम, निलेश परब, विजय राऊत, मंगल कामत, उत्तम नाईक, हर्षवर्धन धारणकर, जतीन भिसे यांची निवड करण्यात आली। यावेळी मावळते तालुकाध्यक्ष प्रवीण मांजरेकर यांच्यासह मागील कार्यकारिणीनं केलेल्या गौरवास्पद कार्यासाठी त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला। नवनिर्वाचित कार्यकारिणीचं उपस्थितांकडून अभिनंदन करण्यात आलं। यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष हरिश्चंद्र पवार म्हणाले, अध्यक्ष म्हणून पदाला न्याय देण्यासह विधायक कामांवर आपला भर राहील। विविध योजना राबवून पत्रकार संघाच्या माध्यमातून आदर्शवत काम करण्याचा प्रयत्न राहील असं मत त्यांनी व्यक्त केलं। या प्रसंगी उपस्थित कोकण 7 लाईव्हचे ब्युरो चीफ तथा दोडामार्ग तालुका पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप देसाई यांना देखील सावंतवाडी संघाकडून शुभेच्छा देण्यात आल्या। या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष गजानन नाईक, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, कोकण 7चे संपादक सागर चव्हाण, प्रवीण मांजरेकर, संतोष सावंत, शिवप्रसाद देसाई, अमोल टेमकर, मोहन जाधव, उमेश सावंत, सचिन रेडकर, राजू तावडे, अनिल भिसे, भूषण आरोसकर, नागेश पाटील, संतोष परब, सुरेश गवस, गुरुनाथ पेडणेकर, अर्जुन राऊळ, राजेश मोणकर, विजय देसाई, विजय राऊत, रामदास जाधव, रमेश बोंद्रे, मंगल जोशी, स्वप्नील उपरकर, भगवान शेळटे, अभय पंडित, संतोष परब, सुरेश गवस, प्रसाद माधव, विष्णू चव्हाण, मंगल जोशी, महादेव परांजपे, स्वप्नील उपरकर, सिद्धेश सावंत, अनुजा कुडतरकर, रुपेश पाटील आदी उपस्थित होते। पण माझ्यावर ही जबाबदारी दिलेली आहे, चोखपणे पार पाडेल। विशेष म्हणजे जे पत्रकारांच्या हिताचे जे कार्यक्रम आहेत किंवा उपक्रम आहेत हे सर्व मी देण्याचा माझा प्रयत्न राहील। त्याचबरोबर जिल्ह्यावर काम करत असताना आलेले चांगले बरेच चांगले वाईट अनुभव जरी असले तरीसुद्धा मी समाधानी आहे। त्या ठिकाणचं पद करून तालुक्यामध्ये चांगलं काम करावं या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरलं होतं, परंतु आपण मला म्हणजे कोणत्याही प्रकारचा विरोध न करता बिनविरोध निवडून दिलेला आहे। माझी पूर्ण कार्यकारिणी सुद्धा बिनविरोध दिलेली आहे, तिथे सुद्धा निवडणूक झालेली नाही। प्रेमापोटी हे जे प्रेम आहे, ही जी आपुलकी आहे ही निश्चितच पुढे आणि विशेष म्हणजे मला जास्त करून अधिक या गोष्टीचं अभिमान वाटतो की शिमधडे माझे, तर त्यांनी मला म्हणजे त्याच्या विरोधात मी लढलो, एकमेकावर लढलो, असं मिळवली, ते विजय झाले, मी पराभूत झालो, तरी सुद्धा त्यांनी मला सोबत होऊन काम केलं। आणि आता त्यांनी जे जे उपक्रम ठेवलेले आहेत ते उपक्रम मी अधिक चांगल्या पद्धतीने करून त्यामध्ये आणखी भर घालून काम करेन असं आपण मी अभिवचन देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।